शिरोडा वेळागर येथील बहुचर्चित ताज रिसॉर्टचं भूमिपूजन पर्यटन मंत्री गिरीश महाजन व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वेळागर येथील लिंगेश्वर मंदिराच्या ठिकाणी करण्यात आलं। सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे आमच्या राज्यामध्ये। 700 किलोमीटरचा अथांग असा समुद्र किनारा आहे, चांगले बीचेस या ठिकाणी आहेत, पण एकही 5 स्टार हॉटेल या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हतं की ज्याला आम्ही पर्यटनाचं मॉडेल मानतो। बाजूला गोवा आहे, गोव्यामध्ये 27 5 स्टार हॉटेल आहेत, 27, पण आमच्याकडे एकही हॉटेल नव्हतं। गेल्या 30 वर्षापासून 25 वर्षापासून दोन्ही प्रोजेक्ट आहेत हे त्या ठिकाणी अडकलेले होते, लटकलेले, तर मी असं म्हणेल की तांत्रिक बाजू होत्या, काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, पण आज हे प्रश्न आता मार्गी लागलेले आहेत। आज हॉटेल ताज हे सुद्धा या ठिकाणी आता आपल्या कामाला सुरुवात करत आहे। जवळपास 120 एकरमध्ये जमिनीमध्ये ते आपलं हॉटेल या ठिकाणी बांधणार आहेत। मोमेंटो गेल्या 3 वर्षापासून छोट्याशा कारणामुळे त्या ठिकाणी ते बंद पडलेलं होतं, म्हणजे त्याला सुरुवात करता येत नव्हती। मी 1 वर्षापूर्वी मंत्री झालो, दीपकजींनी खूप पाठपुरावा केला आणि त्यामुळे आता लगेच आम्ही 6 महिन्यामध्ये त्याला सगळी परवानगी दिली आणि त्याचाही शुभारंभ या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे। आज त्याचंही उद्घाटन होतं। मला वाटतं जोपर्यंत आम्ही इथे चांगल्या सोयीसुविधा देत नाही, चांगले हॉटेल्स आणत नाही, तोपर्यंत पर्यटकही या ठिकाणी येणार नाही। म्हणून गोव्याला दोष देऊन उपयोग नाही, तर आम्हीच कुठेतरी कमी पडलो असं म्हणायला हरकत नाही। पण आता आमच्या खात्याच्या माध्यमातून, पर्यटन खात्याच्या माध्यमातून आम्ही ठरवलेलं आहे जास्तीत जास्त सोयी सवलती लोकांना द्यायच्या आहेत, दिवस त्यांना द्यायच्या आहेत। नवीन टुरिझम पॉलिसी आम्ही या ठिकाणी आणलेली आहे आणि त्या माध्यमातून हॉटेल व्यावसायिक या ठिकाणी कसे येतील, छोटे छोटे या ठिकाणी गावकरी आहेत, वाड्यावरचे लोक आहेत, त्यांना घरांना त्या ठिकाणी दुरुस्त करून, चांगलेच करून त्या ठिकाणी लोकांना राहण्याची व्यवस्था कशी करता येईल। आई नावाची आमची योजना आहे टुरिझम खात्यामध्ये, त्यातून महिलांना 15-15 लाख रुपये कर्ज देऊन ते या व्यवस्था कशा निर्माण करतील ठिकठिकाणी, असे आमचे प्रयत्न त्या ठिकाणी चाललेले आहेत। पण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने आमच्याकडे अतिशय महत्त्वाचा जिल्हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आहे। स्कुबा डायव्हिंगच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी आता परत नवीन सुरुवात या आपल्या जिल्ह्यामध्ये करतो आहोत। पाणबुडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही ती करणार आहोत। लवकरच या सगळ्या गोष्टींचे तर टेंडर निघालेले आहेत, वर्क ऑर्डर निघतील आणि मला असं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये 1 नंबर असेल आणि देशामध्ये सुद्धा आम्ही राज्याला पहिल्या नंबरवर नेऊ। मला वाटतं एका वाडीचा तो प्रश्न होता, त्यांच्या जमिनीचा प्रश्न होता की आमची जमीन घेऊ नये अशी त्यांची मागणी होती। मागच्याच महिन्यामध्ये दीपकजींचा माझा एकदा सविस्तर चर्चा झाली, त्यानंतर ते लोक येऊन आम्हाला त्या ठिकाणी भेटले, आम्ही त्यांना सांगितलं की तुमची जमीन आम्ही घेणार नाही। मला वाटतं एवढं क्लिअर आम्ही त्यांना सांगितलं। दीपकजींनी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना लेखी दिलं की आम्ही तुमची जमीन घेत नाही। आता एवढं झाल्यावर त्यांनी खरं तर थांबायचं होतं, पण आज त्यांनी इतकं तिथे ॲग्रेसिव्ह येऊन का तिथे आंदोलन वगैरे केले, पण आम्ही समजवल्यानंतर पुन्हा त्यांना त्यांचं समाधान झालेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे। तर मला वाटतं आता सुरळीतपणे त्या कामाला सुरुवात होईल। लेखी पत्र यापूर्वीच दिलेलं आहे आणि या मीटिंगला ताज ग्रुपचे अधिकारी, जनरल मॅनेजर उपस्थित होते, MTDCचे MD उपस्थित होते आणि त्याच्याचबरोबर मी स्वतः उपस्थित होतो प्रतिनिधी म्हणून आणि हे लेखी पत्र त्यांना दिलेलं आहे। त्याच्यावर त्यांच्या अध्यक्षांची सहीसुद्धा आहे आपल्याला पत्र पोचलं म्हणून। आता हे पत्र जर त्यांनी सगळ्यांना दाखवायला पाहिजे होतं की लेखी दिलेलं आहे की या ठिकाणी होणार नाही, आणि आजच हे का केलं तर त्यांना 60 कोटी रुपयाचं वितरण व्हायचं आहे। एका वाडीच्या प्रश्नासाठी आपण त्यांचा जर प्रश्न सोडवणारच आहोत, पण त्याच्यासाठी संपूर्ण शिरोडावासियांचे जे 60 कोटी रुपये द्यायचे आहेत ते मग आचारसंहितेमध्ये अडकून राहिले असते। त्याच्यामुळे आज आचारसंहितेच्या पूर्वीचा शेवटचा दिवस आहे। आज आम्ही हे सगळं क्लिअर केलं, त्याच्यामुळे उद्या त्यांचा जो करार आहे ताजचा तो सुद्धा साहेबांनी क्लिअर करून देण्याचं हे केलं आहे आणि त्यांना एक पत्रसुद्धा द्यायचं आहे पुढच्या 2 वर्षामध्ये आपला प्रकल्प पूर्ण करण्याचं। ते पत्रसुद्धा उद्याच्या उद्याच देण्याचं आदेश
हे आदरणीय पर्यटन मंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्या वाटपाची सुरुवात ही आजपासून झालेली आहे. आपल्याला दुसऱ्यांना काहीतरी तर त्यावेळेला आपण आपला प्रश्न सुटलेला असताना सुद्धा गोंधळ घालणं हे आपल्या संस्कृतीला धरून नाही. कोणीतरी चिडवणारा मनुष्य असेल ज्यांनी हे पत्र नागरिकांपर्यंत पोचायला दिलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ते मला परत सांगत होते की लिहून द्या म्हणजे ऑलरेडी मी लिहून दिलं. त्याच्यामध्ये माझं नाव आहे, त्याच्यामध्ये MTDCचं नाव आहे, त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचं नाव आहे, त्याच्यामध्ये ताज ग्रुपचं नाव आहे. त्या सगळ्यांनी सांगितलं होतं आणि हे सगळं आम्ही मंत्री महोदयांची परवानगी घेऊन त्यांना सांगितलेलं होतं. आणि त्याच्यामुळे कोणी ही मुद्दाम आग लावली. आपण बघितलं की त्या वाडीशी संबंधित नसलेले अनेक वेगवेगळ्या तालुक्यामधले तालुका प्रमुख हे त्याला उपस्थित होते, ज्यांचा त्या जमिनीशी काही संबंध नव्हता आणि ते भडकवत होते. ही निवडणुकीची चाललेली स्टंटबाजी आहे. अनेक वर्ष ज्या लोकांना काही मिळालेलं नाही त्यांना जर एक्स्ट्रा कॉम्पन्सेशन ताज ग्रुपकडून मिळत असेल तर त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण त्यांच्या जमिनीचा मोबदला त्यावेळेला खूप कमी होता, आता त्यांना मोबदला मिळणार आहे आणि त्याची सुरुवात ही आचारसंहितेच्या पूर्वी करण्याची आवश्यकता होती. म्हणून मी मंत्री महोदयांना मुद्दाम सांगितलं आपली सगळी कामं सोडून जळगावहून स्पेशल विमानाने त्या या ठिकाणी आले. कोणासाठी आले? त्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आले ज्यांचे 60 कोटी रुपयेचा पहिला हप्ता हा ताज ग्रुप देणार आहे. आणि ताज ग्रुपची अडचण अशी होती की नुकतंच त्यांच्या ग्रुपच्या चेअरमनचं निधन झालेलं असतं. खरं तर ते कुठलाही कार्यक्रम करू इच्छित नव्हते, तरी पण केवळ शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन ते इथं आले. त्यांचे सुद्धा आभारी मानतो. पर्यटन मंत्री महोदयांचे आभार मानतो. आणि राजकारण केले का? बघा राजकारणाच्या पलीकडे आपण काम केलं पाहिजे. मी जर लेखी स्वरूपामध्ये दिलं असेल जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि ते जर लोकांकडून पोचलं नसेल आणि त्यांनी गोंधळ केला असेल तर त्यांना कोणीतरी भडकवलं हे उघड आहे. त्यांनी ते पत्र वाचून बघावं आणि नंतर याच्या पुढे जे मोठं काम होणार आहे त्याचे जर त्यांनासुद्धा फायदे होणारच आहेत ना. आणि हे फायदे करताना मी कुठे असं बघणार नाही की कोणी चुकीचंही केलं. भडकवणाऱ्या कारवाईपेक्षा याची पोलीस चौकशी होईल. खरं तर अगोदर जाऊन पोलिसांनी एक शिष्टमंडळ तिथं आणायला पाहिजे होतं. तसं न आणता त्या ठिकाणी काही लोकांना कसं अलाव केलं, बाहेरच्या राजकीय पुढाऱ्यांना कसं अलाव केलं याची चौकशी करण्याचं मी DGP मॅडमना सांगितलेलं आहे. कारण शेवटी आम्ही सरकारचे प्रतिनिधी आहोत. आम्ही कार्यक्रमाला जातो आणि तिथं गोंधळ झाला तर त्याच्या संदर्भात पोलीस एन्क्वायरी होईल. जे अधिकारी त्याला कारणीभूत असतील त्यांच्यावर ॲक्शनसुद्धा होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.